आता थोडं तालमींकडे वळूया, की 2 अंकी नाटकाचं जेव्हा तालमींचं नियोजन आपल्याला करायचं असतं, तेव्हा काय पद्धतीने तुम्ही आखणी करता? आणि आव्हानं अवेलेबल नटांना ठेवून तालीम करणं ह्याच्या पलीकडे, कारण नट सांगतात की मी वेळ देतात 10 ते 2, पण येतच नाहीत. ही आत्ताची आव्हानं आहेत का आधीपासून नाही, आहेत? आधीपासून असं नव्हतं. हां. म्हणजे आता ते बिझी पण असतात, हे पण खरं आहे. अगदी मान्यच आहे की ते बिझी असतात, पण दिलेली वेळ ते नाही पाळत किंवा अचानकच सांगतात की अरे तुला सांगितलं होतं मी नागपूरला जायचं होतं मला, म्हणजे हे मला माहितीच नसतं. किंवा नटच कशाला, प्रोडक्शन मॅनेजर्स वेळ प्रॉपरली प्लॅन करत नाहीत. म्हणजे साहित्य संघात 11 पासून तालीम, असं रंगीत तालीम, टेक्निकल रिहर्सल, आणि तिकडे आपण जातो 10लाच की आता आपल्याला 11 ते करायचं आहे, मग संध्याकाळी परत ह्या नटाला सोडायचं आहे, कारण नटांचे प्रयोग चालूच असतात. प्रोड्युसर आपल्या तालमीसाठी आपलाच प्रयोग कॅन्सल नाही करत. तर त्याच्याबद्दल मी असं म्हणते की ते प्रोड्युसर असं असतात की त्यांना 1 लिटर दूध हवं असतं, त्याच 1 लिटर दुधाचं त्यांना खवा, 1 किलो पेढे, 1 किलो गुलाबजाम, आणि शिवाय माझं दूध माझ्या फ्रीजमध्ये तसंच पाहिजे, त्याला काहीच नाही होता कामा. तर ते आपलंच नवीन नाटक येत आहे, आपलीच तालीम आहे, हा माणूस आपल्याच नाटकात काम करतोय, तो प्रयोग नाही कॅन्सल करत. मग त्यांनी मिनिमम काय करायचं, आम्हाला तालीम तरी वेळेवर सगळं उपलब्ध करून द्यायचं. पण साहित्य संघात जातो, 10 वाजता आपण पोचतो की सगळ्यांच्या आधी मला जाऊन तयार सेट बीट लागाय, आणि मग तो प्रोडक्शन मॅनेजर शांतपणे सांगतो, पण संघाच्या गलीत 11पर्यंत ट्रकच येऊ शकत नाही, मग तुम्ही आम्हाला का 11ची वेळ दिलीत, किंवा तुम्ही काल रात्री का सामान आणलं नाहीत. पण हे प्लॅनिंग नाही, आणि मग आम्ही सगळे बसलेलो आहोत. त्यामुळे तालमीचं नियोजन हे म्हटलं तर जिव्हारी लागण्यासारखा शब्द आहे, किंवा म्हटलं तर हसण्यावारी नेण्यासारखा शब्द आहे. आपण खूप करतो, कागदावर ते खूप करतो, येतच नाहीत. कधी कधी असं होतं की अख्खी टेक्निकल एकच रिहर्सल मिळते पहिल्या प्रयोगाच्या आधी, सगळेजण आहेत अशी, मग कोणीही काही पण पण दॅट इज अ गिव्हन, यू कॅनॉट क्रिप टू मच अबाउट इट. आय डू क्रिप, पण शेवटी तुम्हाला त्याच्या सकटच काम करायचं आहे. पण मग आता हे आव्हान आताच्या काळामध्ये जे निर्माण झालंय की इतर माध्यमांमुळे नाटकाला तेवढा वेळ देता येत नाही अभिनेत्यांना, त्यातनं तुम्ही मार्ग कसे काढता? एकतर आपण ठिय्या देऊन बसायचं, कोण येतील तेव्हा येतील, प्रत्येक जण वेगळा, आता त्याची वेगळी तालीम घ्यायची, जी 2-2 माणसं असेल त्यांची घ्यायची. आधी पेपरवरती माझं प्लॅनिंग खूप असतं, म्हणजे प्रत्येकाचं तू केव्हा येणार, तुझ्या तारखा सांग, तुझ्या वेळा सांग, आणि मग त्या मॅच जसं आपण शूटिंगचं शेड्यूल करतो तसं मग ह्या दोघांचं काय काय युनिट्स आहेत, मग त्यांची आत्ता घेतली तालीम, मग ह्यांचं आत्ता घेतलं. पण तरी तोच मी जे ऑर्केस्ट्रा म्हणते तो ऑर्केस्ट्रा असेल तर सगळ्यांना एकत्र आलंच पाहिजे. खरंय खरंय खरंय. पण येतात, म्हणजे शेवटी काय जवळ आलं आठवत की नाही काय. 2010ला सूर्याची पिल्ले वॉज टफ. मग एज्युकेटिंग रिटायरला 2च पात्र होती, त्यामुळे काही प्रश्नच नव्हता. पण आपण सगळं सोडून बसायचं हा एकच उपाय त्याच्यावरती, विच इज व्हेरी अनफेअर. आणि असं समजा असं आहे की सगळी माणसं आपल्याला पाहिजे तशी आहेत, त्या वेळेला आहेत, तर आपण आधी वेगवेगळ्या सीनचं म्हणजे रनथ्रू काय आपण लगेच सुरू करत नाही. रनथ्रू म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत नाटक जसं दिसणार आहे ते अख्खं नाटक तसं त्या सिक्वेन्समध्ये असं आपण नंतर करतो. पण सुरुवातीला आपण एक सीन वेगळा घेतो, आणि त्या सीन म्हणजे परत एक कॉन्सेंट्रिक सर्कल, की ह्या सर्कलमध्ये काय काय अभिप्रेत आहे, मग ह्या सर्कलमध्ये, मग ह्या सर्कलमध्ये, आणि मग हे सगळी माळ कशी दिसतीये. त्याच्यामुळे ती आधी एक सीन घेतल्यानंतर तो सीन झाला असं वाटल्यानंतर सुद्धा कधी कधी असं वाटतं की रनथ्रूमध्ये हा जास्तच उठून येतोय का, किंवा हा जास्तच वरच्या पट्टीत लागलाय का. एक अंदाज आपल्याला रनथ्रू सुरू झाल्याशिवाय नीट येतच नाही. मग रनथ्रूमध्ये आणखीन काही गोष्टी कळतात, आणि मग त्या सगळ्याचं एक युनिट्सचं एक मोठं युनिट तयार होऊन मग ते अख्खी माळ कशी दिसते. मग म्युझिक येतं, मग लाईट्स येतात. मग म्युझिक मला वाटत असतं की मला ह्या ठिकाणी पाहिजे, पण म्युझिक डिरेक्टरला आल्यानंतर त्याला वाटतं इथे पण पाहिजे का, इथे नको. मग लाईट येतो, म्हणजे असं करते एक असं आधी कागदाचं असं स्केलेटन, आणि मग नंतर त्याला सगळं, आणि मग तो ड्रामा असा होता ना. इट्स अ ब्युटिफुल प्रोसेस. मग ते तालीम संपली आणि प्रयोग सुरू झाले की आपण हळूहळू त्यातनं मनातनं बाहेरच पडतो, की झालं आता हे माझ्या सिस्टीमच्या बाहेर झालेलं आहे. याचा जो क्रिएशनचा प्रोसेस होता तो मी एन्जॉय केला, ते आता झालं. आता ते नट काय करतील ते करतील. मला नंतर कंटाळा येतो खूप. नटांना कशा भूमिका समजावून सांगता, तुमची काय पद्धत असते?
काही वेळेला खूप अनुभवी नट असतात आणि त्यांच्याच बरोबर अगदी नवीन असतात. त्या दोघांना हो, सांगायची अशी एक वेळ पद्धत आली होती माझ्या वाटेला की एक एक नवखी मुलगी होती आणि खूप अनुभवी नट होता आणि त्या नवखी मुलगीमध्ये ती इंटर कॉलेजिएटमध्ये केलेली आणि त्या रोलला छान दिसत होती आणि गोड मुलगी होती, आहे अजूनही. आणि आता ती काम नाही करत, आता ती अमेरिकेला गेली आहे. पण तिला खूप उभं कसं राहायचं, चालायचं कसं, हे तू का म्हणालीस, एवढ्या जोरात बोलू नको, अमुक बोल, की तो नट कंटाळायचा आणि तो म्हणायचा, हे काय तू फार जास्त बोलतेस. तर मी त्याला एकदा म्हटलं, अरे तुला 29चा पाढा पाठ आहे, पण तिला 5चा पण येत नाहीये ना. आता मला शिकवायला पाहिजे ना, माझ्यासाठी तुम्ही दोघंही इक्वली इम्पॉर्टंट आहात. तर असं होतं. पण मग त्या नवीन लोकांबरोबर काम करायला जास्त मजा येते, कारण ते दे आर विलिंग टू लर्न, ते जास्त ओपन असतात. आणि मला येतच नाही, हे काय, हे कशाला सांगायचं, असं म्हटल्यानंतर आपण खूप, म्हणजे मी तरी शेलमध्ये जाते. एक आणखीन एक नट मला म्हणाला, हे ते मला माहितीये, ते मला कुठची, ते मला माहितीये. म्हणजे मग मी काही सांगायचंच नाही का, दिग्दर्शक म्हणून माझं काम आहे तुला हे सांगणं. पण कुठल्याही नटाला, नवीन किंवा अनुभवी, त्या भूमिकेच्या आत्म्यापर्यंत, स्पिरिटपर्यंत पोहोचवताना तुम्ही कशी मदत करता, किंवा तुमची काय, का ती व्यक्तिगणिक बदलते, किंवा क्रॅक कसं करायचं, किंवा असे काही वेगवेगळे अनुभव आहेत का? की एक तर ढोबळ मनाने आपल्याला कळतच असतं की हा माणूस, समजा हा एक साधा पापभिरू मुलीचा बाप आहे समजा, तर मग मग त्याचं शरीर आहे, मग त्या लेखकाने दिलेले संवाद आहेत, मग ते संवाद म्हणजे हा आवाज, हे शरीर कसं मॅच होईल. पण त्याच्यानंतर जाऊन मग आणखी हे, म्हणजे हे झालं वरचं, पण मग आतमध्ये पण असेल की आत्ता तो जे 5 Ws आहेत ते आधी मुळात, की तू कोण आहेस, काय आहेस, कशासाठी आहेस, इथे आत्ता काय आहेस. तू आत्ता मुलीचा एक बाप आपल्या बॉसकडे कर्ज मागायला आलाय लग्नासाठी, का तो तिच्या सासऱ्यांना हुंडा घेऊ नका विनंती करायला आलाय, का त्याच्याबरोबर कोणी हुंडा विरोधी चळवळ चालवणारा माणूस घेऊन आलाय की आता कसा घेता बघतो. माणूस तोच आहे, पण त्याच्या सिच्युएशन्स पण वेगवेगळ्या आहेत. त्याच्यामुळे मूळ तू कोण आहेस, मग आत्ता तू इथे का आहेस, मग तू कोणाच्या बरोबर आहेस, कोणाच्या समोर आहेस, मग तू आता कसा असशील, हे हे वेगवेगळंच असतं ना वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये. म्हणजे आत्ता मी तुझ्याशी अशी बोलतेय, मी खाली जाऊन भाजीवाल्याशी वेगळं वागेन, मी वॉचमनमानी मला पार्क करू दिलं नाही तर मी त्याच्याशी वेगळं भांडेन. तर तसं पण असतंच ना. बरोबर. अविनाश मसुरेकर हे खूप जुने कसबी, आणि म्हणजे मी त्यांची फॅन होते, आणि ते पण त्यांना एका पद्धतीने काम करायची सवय होती, कारण आपल्याकडे अमुक एका पद्धतीने काम केलं जातं. आणि मग ते आले, मग मी त्यांना ते म्हणे अशा आवाजात हाक मारायचे. तर मी त्यांना म्हटलं, तुम्ही असा आवाजात का म्हणता, म्हणे असं का नाही, बरं म्हणे असं का नाही म्हणत, म्हणे असं का करता. तर ते त्यांना अर्थातच आवडलं नाही. त्याचे मला, ही काय मला अशी सांगते, मी आता एवढी वर्ष काम करतोय, हिचं हे पहिलं नाटक आहे म्हणजे कमर्शियल, तरी ह्याच्या आधी असं काही फार मोठं केलेलं नाही आहे काही. आणि मग ते घरी गेले आणि ते घरी ते जरा चिडले होते, वैतागले होते म्हणजे, आणि ते घरी जाऊन बसले होते. तर मुलीला त्यांच्या लक्षात आलं की बाबांची आज काहीतरी बरोबर नाही आहे मूड. तर ते मला, काय झालं तुम्हाला, पण कोणती कालची दिग्दर्शक आणि ती मला असं म्हणते, आवाज तुमचा असा वापरू नका. तर ती म्हणे, का तुम्ही कशी हाक मारता, त्याला म्हणे असं त्याने म्हणून दाखवलं. तर त्याने म्हणतो, मला कशी हाक मारता, राजू असेच मारता ना, मग तुम्ही तसंच म्हणा ना म्हणे. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की अरे तसं जर केलं तर आपल्याला खूप जास्त सोपं पडतंय हे काम करायला. आणि मग मात्र ते सगळीकडे सांगायला लागले की आवाज कसा वापरायचा हे मला ह्यांनी शिकवलं. मी शिकवलं नव्हतं, मी एक साधं सजेशन दिलं होतं की तुम्ही नॉर्मल बोला. तर अशा प्रत्येक वेळेला वेगळं काहीतरी डिव्हाइस करावं लागतं, त्याला काय असं नियम किंवा असं नसतात. आपल्याला ह्याच्याकडनं हे पाहिजे, तर मग आता काय केल्याने ते येईल. किंवा मला आता एक आठवतंय की उंच माझा सोकामध्येच, म्हणजे त्यानंतर मी खूप लोकांना ते बोलताना बघितलं, पण माझ्यासाठी मी जेव्हा ते बोलले तेव्हा पहिल्यांदा होतं की रसिका आणि तिची बहीण म्हणजे रुपाली देसाई, तेव्हा कुलकर्णी आता देसाई, त्या दोघी मनी म्हणजे उंच माझा सोकामधली मनी जी मॉडेलिंगसाठी घर सोडून जाते, ती एकटी राहतीये आणि तिची बहीण तिला मनवायला जाते की असं नको करू, साईबाबांना तुला बोलले असतील बाबा काही, पण त्यांना वाईट वाटतंय, तू परत घरी ये. आणि ही ऐकत नसते, कारण तिला त्या जरा छान छुकीच्या आयुष्याची सवय झालेली असते. तर रुपाली येते, काय काय सांगते तिला, आणि रसिका ऐकत नाही. तेव्हा रुपाली तिला वळून, शी हॅज टू मूव्ह अवे फ्रॉम रसिका. तिकडे एक मोढा होता, त्या मोढ्याच्या इकडे तिला जायचं होतं. आणि
रुपालीच्या मूव्हमध्ये काहीतरी चुकत होतं. म्हणजे मला ते बघून बरोबर वाटत नव्हतं. ते करत होते तेच, हे असं असं कर, त्याप्रमाणे ती करत होती, पण मला काहीतरी खटकत होतं. मला खूप वेळाने लक्षात आलं, म्हटलं रुपाली तू ना तिकडे मोढ्याकडे जायचंय म्हणून तुझं मोटिवेशन, युअर बिंग पुल्ड टुवर्ड्स द मोढा. डोंट डू दॅट. यू पुल युअर सेल्फ अवे फ्रॉम रसिका. तू रसिकापासून लांब जा. तू आत्ता त्या मोढ्याकडे जातीयस, त्यामुळे तुझं असं आहे सगळं, पण तू अशी करून जा तर तुला हिच्यापासून लांब जाते असं वाटेल. तर असं प्रत्येक क्षणी, आणि ती हीच सगळ्यात गंमत आहे ना, ते बघणं, ते उत्तर मिळणं, ते त्यांच्याशी शेअर करणं. सो ते खूप मजा आली. एखाद्या लिखित प्रवेशाचं व्हिज्युअलायझेशन करायची तुमची काय पद्धती आहे, तो प्रवेश उभा करताना? सगळ्या तरी तुम्हाला सेट, म्हणजे हे सगळं नेपथ्य आल्यानंतरच येतं. म्हणजे मी जसं ती म्हटलं तसं माझी सुरुवात नेपथ्यापासून झाली, की पहिल्यांदा मी जे व्हिज्युअलाइज केलं ते आत्मकथासाठी ते 2 फोन. तर कदाचित तीच सगळ्यांची पद्धत नसेल, कदाचित माझ्यापुरतंच ते आता बनून गेलं असेल पद्धत, की आता इथून पुढे नेपथ्य आलं की मला सगळं दिसतं. पण नेपथ्यकाराने एक साधारण जुजबी जरी सेट दिला ना, तरी मग त्याच्यावरती ह्या सगळ्या हालचाली कशा असतील. कधी कधी काय होतं की जर एखाद्या घरात घडणारं नाटक असेल तर आपण आपल्या पद्धतीने बघत असतो, पण नेपथ्य आल्यानंतर मग ओके, इथे खिडकी आहे, इथे दार आहे, म्हणजे दारात आलेला माणूस असा येतो, मामुक होतं, हे सगळं तुम्हाला हळूहळू दिसायला लागतं. त्याचं कंटेंट काय आहे, येणारा माणूस का आलाय. शेवटी जे 5 Ws आहेत ना, ते सगळ्याला लागू पडतात, फक्त भूमिकेलाच नाही. पण आत्ता पडदा उघडल्यानंतर आपल्याला नक्की काय सांगायचं आहे, की हे बघा ह्या घरामध्ये आता हे होणार आहे, की एक इन्स्पेक्टर आला आणि तो इथे आला, किंवा एक जंगल आहे. तर आपल्याला आपलं स्टोरी टेलिंगचं काय आहे, त्याच्याप्रमाणे बरेच वेळा ते इन्स्टिंक्टिव्हली होतं. आणि ते चुकत असेल तर ते उभं राहिल्यानंतर बरोबर कळतं की हे चुकतंय. त्याच्यामुळे पण जसं चांगलं नाटक असेल ना तर आपोआप सगळं दिसतं, लिखाण चांगलं असेल तर. पण ते लिखाण चांगलं नसेल तर आपल्याला खूप ओढून ताणून प्रयास करून काहीतरी एक जमवावं लागतं. असं माझ्या नशिबाला अजून असं नाटक करण्याची वेळ आलेली नाहीये, पण मला कळतं. किंवा कधी कधी लोक आणून देतात की हे तुम्ही कराल का वगैरे, तेव्हा आपण जेव्हा वाचतो आणि आपल्याला अजिबात काही दिसतच नाही, तेव्हा आपल्याला कळतं की नाहीये, ह्या लिखाणात ती ताकद नाहीये. पण जेव्हा एक चांगलं नाटक येतं ना तर ते झरझर डोळ्यासमोर असं दिसायलाच लागतं, कारण त्याच्यात ती ताकद असते, ती माणसं खरी असतात, ते सगळं त्यांना म्हणायचं ते खरं असतं, त्यामुळे ती माणसं खरी वागत असतात. नाहीतर आपल्या नुसते शब्दाला शब्द एकामागून एक फक्त शब्दच येतात, पण काय हा काय नुसतं शब्द बोलतोय, त्याच्या मनात काही आहे का. मनात असेल तर तो हरेल, फिरेल, झोपेल, पडेल, रडेल. तो फक्त शब्द बोलत असेल तर काही होणार नाही ह्यातलं. टेक्निकली विजयाबाई ह्याला टेन्शन पॉईंट असं म्हणतात असं मला वाटतं, पण मला टेक्निकली फार सांगता नाही येणार. पण शेवटी प्रत्येक सीनचा एक फोकस असतोच आणि अख्खा सीन त्या भोवती फिरत असतो, त्यासाठी घडत असतो. त्याच्यामुळे ते एकदा डोक्यात ठेवलं की मग आपोआप ते दृश्य तसं खरं म्हणजे त्या गोष्टी आपोआपच होतात. आपण नंतर ॲनलाइज करतो की हां, म्हणून हा माणूस तिथे चढला होता, किंवा म्हणजे आता मला कुठचं उदाहरण पटकन द्यायचं तर देता येणार नाही, कारण मी 10 माणसांची पण नाटकं केली आहेत, 1 माणसाचं पण केलं आहे. आणि कुणाला कुठे ठेवायचं, किंवा कोणाला किती दाखवायचं नाही, कुणाला सजेस्ट करायचं, हे सगळं त्या माणसाचा त्या सीनमध्ये काय सहभाग आहे, किती भाग आहे, तो कधी येतोय, तो कधी येत नाही आहे. म्हणजे आता समजा सूर्याची पेलेचा पहिला सीन घेतला तर त्याच्यात पडदा उघडतो तेव्हा 2 माणसं आहेत ऑलरेडी, आणि त्यांना असं वाटतं की आता भयंकर जनसमुदाय आपल्या वडिलांची पुण्यतिथी साजरी करायला येणार आहे, पण कोणीच येत नाही. नंतर जे काही 4-2 माणसं येतात त्याही म्हणजे ते शेवटी कॅरेक्टरवरती पण अवलंबून असतं, त्यांचे काय हालचाली आहेत. काही माणसं येतात. थोडंसं सूर्याची पिल्लेबद्दल मला सांगावं लागेल. सूर्याची पिल्ले हे एका स्वातंत्र्य सूर्य कोठी भास्कर या माणसाच्या मुलांचं नाटक आहे. हे स्वातंत्र्य सूर्य तथाकथित होते, फार तेजस्वी पुरुष होते, फार मोठे स्वातंत्र्य सैनिक होते, ते आता होऊन गेलेत आणि त्यांची आता 27वी पुण्यतिथी आहे. आणि त्यांना 4 मुलं आहेत, त्यातली 3 समजतात की आपण स्वातंत्र्य सूर्यांचे पुत्र आहोत, म्हणजे आपणही त्यांच्या इतकेच प्रखर तेजस्वी आणि आपणही फार ग्रेट आहोत. आणि ते त्यांच्या उसन्या पद्धतीने त्यांच्यासारखंच वागायला बघतात, जे त्यांना खरं म्हणजे जमत नाही, त्यांना झेपत नाही, कारण ते सूर्य नाही आहेत, ते सूर्यांची पिल्लं आहेत, ते काजवे आहेत.
तर त्यांना असं वाटत असतं की आपले वडील खूप ग्रेट आहेत आणि 27व्या पुण्यतिथीला खूप जनसमुदाय लोटणार आहे त्यांची पुण्यतिथी, त्यांना आदरांजली वाहायला. पण कुणाला काहीच पडलेली नसते. 2 भाऊ असतात, आणखीन 2-3 माणसं येतात, आणखीन एक जो भाऊ येतो जो तो त्यांचा मेरुमणी आहे की तो स्वतःला गांधीजींचाच हे समजतोय. बरं, कानेटकरनं ते असं लिहिलं की आपल्याला कळतं की हे सूर्य पण सूर्य नव्हते, पण एनिवे ते नंतर लक्षात येतं. आणि जे काही 4-2 माणसं आहेत तिथे जनसमुदाय आहे असंच समजून एक माणूस प्रवेश करतो आणि तो बोलायला लागतो. नंतर हे काय, इथे कोणीच नाहीये. म्हणजे तो किती स्वतःमध्ये मशगूल असेल. मग त्याचं येणं आणि त्याचं त्या जाऊन उपरणं आणि टोपी खुंटीला टांगणं आणि त्याच्यानंतर असं वळणं आणि हे काय कोणीच नाहीये, आता हे त्याच्यात ती मुवमेंट काय आहे हे त्याच्यातच त्या सीनमध्ये लेखकानेच लिहून ठेवलंय. तुम्ही तुमच्या सेटच्या हिशोबाने त्यांना कुठून आणायचं, कुठे न्यायचं आणि कुठे बघायचं हे ठरवता. पण अदरवाईज ते चांगल्या लिखाणामध्ये आपोआपच असतं. आणि त्यानंतर तुमचं व्हिज्युअलायझेशन किती ताकदीचं आहे, त्याच्यात तुम्ही ते कॉम्पोजिशन किती चांगलं करता, तुमच्या नेपथ्यकाराने तुम्हाला किती मुभा दिलेली आहे, किती कोपरे तयार केलेत, त्यात खिडकी, खांब, दारं असं काही असेल तर तुम्हाला त्याच्या भोवती माणसं ती फिरवता येतात आणि मग एक सुंदर कॉम्पोजिशन तयार करता येतं. पण ते दिसलं पाहिजे, कॉम्पोजिशन नाही वाटलं पाहिजे. ते हे आपोआपच झालंय असंच ते वाटलं पाहिजे. त्यामुळे त्याच्या आधीपासूनची हालचाल, तो तिथे कसा जाईल, कधी पोचेल, काय करेल, हा तिथे कसा गेला, तर हे सगळी एम्ब्रॉयडरी असं हे करणं हे सगळ्यात आनंददायक असतं. त्याला अर्थ पाहिजे. परत नुसतंच ते छान ते कळलं नाही पाहिजे की कधी तो माणूस तिकडे कसा गेला आणि कुठून गेला. आता या इतक्या मोठ्या स्पॅन मध्ये तुम्ही वेगवेगळ्या टप्प्यांवर नाटकं केलीत. बसवताना काही काळानुसार बदल करावे लागतायत, म्हणजे आता माध्यमांचा जो एक स्पीड आलाय म्हणा किंवा लोकांना एक सतत स्पीडी बघायची, तसं असेल तर फक्त नाटक कमी करणं लेंथनी, कारण अटेन्शन स्पॅन गेलाय. स्पीडी करण्याचं मला स्पीडचा फार हे नाहीये, भीती नाहीये. कारण माझी पेस, ज्याला आपण नॉर्मली पेस म्हणतो, त्याची व्याख्या फार वेगळी आहे. ते मी तुझ्याशी शेअर करीनच नंतर. पण काही नाटकात आम्ही 2-3 जुनी नाटक, म्हणजे 2 जुनी नाटकं मी ऑलरेडी केली आहेत आणि एक आता करू पाहतीये. तर ती तोमी नव्हेच आणि सूर्याची पिल्ले ह्याच्यात आम्ही काही बदल नाही केला. कारण ते एक जर बदल करायला गेला ना तर सगळा डोलारा कोसळेल अशी ती परिस्थिती होती. म्हणजे एक पत्ता काढला तर, कारण आपण जर काळ बदलला तर अख्ख्या काही गोष्टी होऊ शकत नाहीत. म्हणजे तर समजा तोमी नव्हेच मी आता मॉडर्न करायला गेले तर आज एक फेसबुकवरती पोस्ट टाकली तरी लोकांना कळते. म्हणजे हा जो दिवाकर दातार आहे किंवा अशोक दातार आहे असं कोणी नाहीच आहे नेहमीमध्ये. हे आता ह्या गोष्टी लपून राहण्यासारख्या नाही आहेत. तर आता तोमी नव्हेच केलं नाटक म्हणून त्यातल्या, कारण तो एक थ्रिलर आहे आणि नाटक म्हणून करायला ते आजही इंटरेस्टिंग आहे. पण ते केलं तर त्याच काळात ठेवून करायला लागेल. किंवा सूर्याची पिल्ले पण आता गांधीयन बापाची 3री पिढी आली. तर मी सूर्याची पिल्ले पण आज स्वातंत्र्यानंतर किती वर्ष आपण ते नाटक करू शकतो ह्याचे एक लिमिटेशन आहे. तर केलं तर तुम्ही केव्हाही करू शका, पण तुम्हाला ते 1960-65 सालीच करायला लागेल. तर हे जे मी सांगते ते कंटेंट बद्दल आहे. पण तुझा मुख्य मुद्दा होता तो पेस बद्दल. तर मी म्हटलं मला पेसचं टेन्शन येत नाही. ते अशासाठी, आणि हे माझं अतिशय ठाम म्हणणं आहे आणि ते कशानेही बदलणार नाही. कदाचित ते चुकीचं असेल पण ते माझं ठाम आहे मी त्याच्यावरती, की जेव्हा तुम्हाला समोरनं नवीन काही मिळत नाही तेव्हा पेस जातो. ती नवीन मिळणं हे मुव्हमेंटमध्ये असेल किंवा नवीन इन्फॉर्मेशन असेल असं मुळीच नाही आहे. पण काहीही हालचाल होत नाही आहे, स्टील फ्रेम आहे, पण तरी त्याच्यातून काहीतरी व्यक्त जर होत असेल तर पेसला प्रॉब्लेम येत नाही असं माझं एक म्हणणं आहे. आता त्याचं उदाहरण मी तुला थोडंसं आठवून सांगेन, आत्ता मला आठवत नाही आहे. पण मला असं वाटतं वेन इट सीजेस टू गिव्ह यू एनिथिंग न्यू द पेस गोज डल. आणि म्हणून सतत नवीन जे त्याचं जोपर्यंत लाईफ आहे तिथपर्यंतच ते ठेवायचं हे एवढं नक्की आहे. पण नुसतंच वेगाने धावत सुटायचं, वेडा तर मराठे वीर दौडले तसं ना, तसं करून फक्त ठेकठेक होतं मग ते. आणि मग हे काय चालेल मला गरगरलं असं होतं. तर निरर्थक धावपळ नाही करायची. त्याला अर्थ असेल तर आपोआप पेस त्याला येईलच. तर ह्या पेसचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मला वाटलेलं की जगदंबा जे नाटक होतं जे रोहिणी हट्टंगडी करायची, कस्तुरबा गांधींचा रोल, त्याच्यात एक असा प्रवेश होता की ती 15 मिनिटं फक्त खुर्चीवर बसून, आणि ती स्टेजवर एकटी आहे कारण ते तसं एकपात्रीच नाटक होतं.
बाच्या खेरीज मणिलाल आणि हरिलाल हे दोन तिचे मुलगे वेगवेगळ्या वेळेला एक एकटे येऊन बोलतात, पण एका वेळेला एकच पात्र असतं स्टेजवर. आणि कस्तुरबा फक्त खुर्चीवर बसून हरिलालबद्दल बोलत असते. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हरिलाल आणि गांधीजींच्या आयुष्यावर अख्खं आपलं गांधी विरुद्ध गांधी हे नाटक आलेलं आहे. त्याच्यामुळे त्या दोघांची जी अतिशय कॉम्प्लेक्स असं रिलेशनशिप होतं. हरिलालनी काय काय केलं होतं त्यांच्यासाठी, आणि एक आई म्हणून जी दोघांकडे इक्वली प्लेस्ड आहे ती फक्त, त्यामुळे तिने तिकडे काही हालचाल करावी काही करावं अशी गुंजाईशच नव्हती. ती फक्त, कारण तिला फक्त असं की का असं सगळं झालं. बापू म्हणायचे त्यांनी सारखं हरीने जेलमध्येच राहावं अशीच बापूंची इच्छा, आणि त्यांनी वडिलांना आनंद होतो म्हणून हरी सारखा जेलमध्ये जातोय. आणि मग नंतर ते सगळं ते जी, सो शी इज जस्ट गोईंग बॅक इन टाइम आणि एक वंडरिंग टू हर सेल्फ की हे काय झालं आणि असं का झालं आणि मी ह्याच्यात काही करू शकत होते का. तर ह्या सगळ्यामध्ये कुठेही तिने हालचाल करावी असं काही नव्हतंच. एका ठिकाणी बसून 15 मिनिटं ती बाई बोलायची. तर लिहिण्यात ती ताकद होती. बरं, ते इमॅजिनरी माणसं नाही आहेत, सगळ्यांना माहिती आहे महात्मा गांधी कोण, सगळ्यांना माहिती आहे हरिलाल कोण आणि ही बोलणारी बाई कोण. त्याचा फायदा होतो. एक जर वेगळीच 3 माणसं असतील तर कदाचित म्हणतील की अगं काय झालं मुलाचं ते सांग पटकन. पण हे गांधीजी आणि त्यांचा मुलगा असं असल्यामुळे हिचं बोलणं म्हणजे ते मी खूप कॉन्फिडेंटली करू शकले की नाही एका ठिकाणी बस आणि बोल. आणि मला तो सीन फार आवडायचा आणि खूप मी नेहमी जाऊन बघायचे की आजचा हा सीन कसा होतोय. तर त्यामुळे मला पेशची अशी मुवमेंट ह्या अर्थाने चिंता नाही आहे कधी. तसंच तुम्ही स्मृतिचित्रे पण केलं होतं, तेही एकपात्री होते. हो, ह्या दोन्ही नाटकांची गंमत काय असते की स्पॅन मोठा असतो. ते एक जवळजवळ एका आयुष्याचं चित्रण असतं. त्यामुळे त्यांनी घेतलेले अनेक अनुभव, कारण असे अनुभव नसतील तर आपण त्यांच्याविषयी नाटकच करणार नाही. तर स्मृतिचित्र होतं लक्ष्मीबाई टिळकांबद्दल. म्हणजे एक नानांचं सोहळं हे आपण सगळ्यांनी धडा म्हणून वाचलेलं आहे. मीठही धुवून घेणारे नाना, इतके कर्मठ आणि इतके असे ब्राह्मण, असे ह्या घरातनं आलेली मुलगी अशा एका माणसाशी, विचित्र माणसाशी लग्न करते आणि तो माणूस ख्रिश्चन होतो. म्हणजे ज्या घरामध्ये सोहळं एवढं पाळलं जातं त्यांचा जावई ख्रिश्चन होतो, तेव्हा त्या बाईला काय होत असेल. पण कस्तुरबा काय किंवा लक्ष्मीबाई काय, त्यांचे जे विचित्र नवरे होते, म्हणजे आता महात्मा गांधी कोणी नुसतं विचित्र म्हणणं हे चुकीचं आहे किंवा इव्हन टिळकांना, पण विक्षिप्त होते, जगावेगळे होते. परत अशी जी माणसं असतात ती स्वतः तशीच असतात, त्यामुळे त्यांना त्याच्यात काहीच वाटत नाही. पण त्यांच्या बरोबरची माणसं तशी नसतात ना, ते नॉर्मल असतात. त्या माणसांना एक काहीतरी साक्षात्कार होणं, एक काहीतरी अनुभूती प्रचिती येणं आणि मग त्याने आपल्या नवऱ्याला जसं आहे तसं ॲक्सेप्ट करणं, ह्याच्यासाठी त्या बायका किती मोठ्या असतील. ते इमॅन्सिपेशन, लिबरेशन वगैरे आपण आज गप्पा म्हणतो, त्या बायका करून मोकळ्या झाल्या होत्या. तर त्या स्मृतिचित्रेमध्ये तू कॉम्पोजिशनचं विचारलंस तर मला आता आठवतंय की त्याच्यात टिळक त्यांना सोडून जातात, ख्रिश्चन व्हायला जातात, ते ख्रिश्चन होतात, ती बातमी येते आणि जवळ अतिशय जणू काही ते मेले तशाच पद्धतीने सुटकी वातावरण असं सगळं घरात की आता हिचं काय होणार. म्हणजे त्या आत्महत्या पण करायला जातात, विहिरीत उडी मारायला जातात, इतकं त्यांच्यासाठी ते संकट असतं. पण शेवटी आणि लक्ष्मीबाई ते लिहितात सुद्धा सॉलिड की पण बाई जीव गेलाच नाही तर असं म्हणून ते विहिरीतनं परत येतात. तर माणसाची जगण्याची आशा पण चिवट असते. हा जो प्रांजळपणा आहे ना, एनिवे मुद्दा आपला कॉम्पोजिशनचा आहे. त्यांना टिळकांना भेटायला नेण्यात येतं आणि आता कसं ह्या दोघांना समोरासमोर आणायचं. बट टिळक आता सुटबुटात आहेत. आधी शेंडी आणि पगडी आणि धोतर अंगरखा घालणारे टिळक आता सुटबुटात आहेत. ते आपल्याला दिसत नाहीत का, आपल्याला फक्त एकपात्री नाटक आहे, आपल्याला फक्त लक्ष्मीबाई दिसतात. पण लक्ष्मीबाई जातात, तो जाण्याची त्यांची पूर्णपणे डिफिटेड बॉडी लँग्वेज, म्हणजे पूर्ण त्या कशा त्या स्वतःचा पाय ओढत जातात, कारण त्यांना ते अतिशय दुःखद प्रसंग आहे. आणि त्या अख्ख्या सेटमध्ये एक खांब होता, एक असा कठडा होता, बाकी ठोकळे आणि प्लॅटफॉर्म्स होते. तर खांब मध्ये होता आणि सुहास जोशी करायची ती अशी जाते आणि ती खांबाच्या समोर उभी राहते आणि कोसळते तिथे आणि जणू काही ती पाया पडते असं वाटतं. आणि तसं नुसतं आपल्याला तो उभा खांब आपोआपच टिळक होतात आणि त्या टिळकांच्या होते ती अशी हताश होऊन हरलेली लक्ष्मीबाई आणि ती फक्त वरती बघते आणि एकच वाक्य उच्चारते, मी असा काय अपराध केला होता म्हणून तुम्ही मला ही शिक्षा दिलीत. हा एकच वाक्य होतं, पण ते वाक्य जरी एक असेल तरी तिचं चालत येणं, ती त्या खांबापाशी कोसळणं, त्या खांबाकडे असं वर बघणं,
त्या सगळ्यामध्ये लक्ष्मीबाईंची पूर्ण काय मानसिक अवस्था असेल, काय भावनिक अवस्था असेल, हे सगळं त्याच्यातून व्यक्त होत होतं. त्याच्यामुळे कॉम्पोजिशन वगैरे हे आपोआप ते कंटेंट ड्रिव्हनच असतं. तो कंटेंट असताना तुम्ही त्याच्यात शिरलात तर तुम्ही आपोआप त्या पात्राच्या शरीरातून, हालचालीतून पण तो कशातून जातोय ते आलं पाहिजे. आणि मग त्याचं तेवढा तो ऐवजही असला पाहिजे की तो कशातून तरी जात असला पाहिजे. तो नुसताच आपल्या इकडनं तिकडे काही सांगायचं नसेल ना मुळात, तर हा सगळे प्रश्न येतात. जर काही सांगायचं असेल ना संहितेला, तर या सगळ्या गणगणितं आपोआपच सुटतात. आपला हा नेपथ्याचाच विषय पुढे नेते मी, की नेपथ्य हे एक वेगळं कॅरेक्टर असतं अख्ख्या नाटकातलं. तर त्याचा विचार करताना तुम्ही काय करता? आणि एकाच नाटकात कधी कधी अनेक लोकेशन्स असतात, त्यावेळेला ते सगळं बांधणं इकॉनॉमिक्स आणि निर्मितीमध्ये, हे सगळं तुम्ही कसं पाहता? नाही, ते इकॉनॉमिक्समध्ये बांधणं हे सगळं नेपथ्यकाराचं काम असतं आणि ते उत्कृष्ट आपल्याकडे फार चांगल्या पद्धतीने करतात. कारण आपलं नेपथ्य तर बसच्या टपावरती जाईल असंच असायला लागतात. म्हणजे उंच माझा सोका हे एक नाटक होतं की ज्याला फिरता रंगमंच होता. पण ह्याच्या पलीकडे मी कुठचंच नाटक असं केलं नाही की ज्याला नेपथ्य नाही. काय बोलते मी, तो मी नव्हेच. त्याच्यात अनेक सेट्स होते, अनेक स्थळं होती आणि तो फिरताच असायला लागत होता. कारण ही सगळी कोर्ट केस चालू आहे. कोर्ट केस चालू असताना ते आपल्याला दृश्य दिसतं. त्यामुळे एक कॉन्स्टंट सेट होता जो कोर्टाचा आहे आणि मागचा सीन सतत बदलायचा. कारण तो कधी वधूवर सूचक मंडळ आहे, कधी घर आहे, कधी आश्रम आहे, असं सगळं व्हायचं. पण आपल्याकडे ते एक्सपर्टीज आहेच. मराठी नेपथ्यकार प्रदीप मुळे तर उत्तमच आहेत. पण ते केलं होतं राजन भिसेने किंवा अजित दांडेकर, ही सगळी मंडळी आणखीनही असतील. त्यांना फार जाण आहे त्याची. आपण फक्त रिक्वायरमेंट द्यायची की मला इथे असं पाहिजे, इथे असं पाहिजे, इथे असं पाहिजे, असं नाही, मला हे पाहिजे. मग ते सगळं ते छान पद्धतीने करतात. सूर्याची पिल्लेमध्ये प्रसाद वालावलकर होता. त्यांनी सांगितलं की 8 पात्र होती त्याच्यात. तर जर 3 साईड्सचं घर केलं तर ते छोटं होणार. आणि मग ही 8 पात्र मग त्याच्यात एक जिना आहे, मागे खिडक्या आहेत, मग तो वाडा आहे, त्याचा फील तर आला पाहिजे, आतमध्ये स्वयंपाकघराचं सजेशन आहे, हे सगळं. तर आपल्याला ॲक्टिंग एरियाज कमी पडतील, आपल्याला कॉर्नर्स वगैरे कमी पडतील. म्हणून त्यांनी काय केलं, 2च भिंतींचा सेट केला. पण आणि ते पटकन कळायचं पण नाही. आपण नॉर्मली तो 3 भिंतीचा सेट असतो, 1, 2 आणि इथे किंवा इथे म्हण. तो त्यांनी असा केला, असा. त्यामुळे तो खूप उघडला गेला सेट आणि त्याचा सेंटर असा आला. आणि आता मला टेक्निकली नाही सांगता येणार त्यांनी काय केलं, पण खूप मोठा दिसला तो. आणि त्याच्यात 8 पात्र खूप अशी लीलया खेळू शकली. म्हणजे फारच मस्त झाला होता तो. पण संहितेनुसार नेपथ्य ठरवताना तुमची आणि नेपथ्यकाराची काय डिस्कशन्स होतात? किंवा म्हणजे रिक्वायरमेंट काय आहे? आता जगदंबा आणि स्मृतिचित्रेमध्ये काय झालं की फ्लुइड सेटचीच गरज होती. कारण अनेक स्थळं जिथे असतील आणि त्याच्यात तर मग तो नेपथ्यकाराचाच. म्हणजे आता स्मृतिचित्रे हे मला आठवतंय की मी फक्त सांगतो प्रदीप मुळेला की मला एक प्लॅटफॉर्म दे, एक ठोकळा दे, एक अमुक दे. आणि त्याने असं चित्र काढून दिलं, त्याच्यात त्यांनी तो खांब दिला. कारण मला ते कळत नव्हतं, पण त्याला कळतं की व्हर्टिकल काहीतरी लागणार. आणि मग त्याच्याभोवती त्याने असा एक कठडा पण दिला. त्याच्यामुळे तो कधी कधी ते हॉस्पिटल झालं, कधी कधी ते देवघर झालं, कधी कधी ते. तर हे मी नव्हतं सांगितलं, मला रिक्वायरमेंट की अनेक स्थळं, अनेक अमुक आहेत. तसं जगदंबामध्ये ते बोटीचा डेक आहे, ते आगाखान पॅलेस पण आहे, तेच साबरमती आश्रम पण आहे, तेच आफ्रिकेचा आश्रम पण आहे. त्यामुळे सगळं एक जनरल पण दिसायला एक छान दिसेल आणि वेगवेगळ्या पद्धतीचं. म्हणजे त्याच्यात पण एक व्हर्टिकल, एक हॉरिझॉन्टल, एक थोडं हाईट. म्हणजे मग तिथे बोटीचा डेक वरती गेलं की तो बोटीचा डेक वाटेल. मग आम्हाला असं त्याच्यापेक्षा जास्त रिक्वायरमेंट देणं एवढंच, बाकीचं नेपथ्यकाराचं जास्त काम असतं. आणि आता संगीत, की त्यांनी सगळा नाटकामधल्या मधल्या जागा भरून काढणं, कलाकारांना फील देणं, हे सगळं काम संगीत करत असतं. तुम्ही संगीताचा विचार कसा करता? जिथे आपल्याला ते तूच म्हणालीस तेच उत्तर त्याचं की एनहान्स कुठे करायचंय, त्या माणसाला त्या मूडमध्ये, नटाला आणि प्रेक्षकांना त्या अमुक मूडमध्ये कुठे घेऊन जायचंय, काय हायलाईट करायचंय, काय अंडरलाईन करायचंय. तिथे ते म्युझिक खूप जास्त वाजलेलं पण मला आवडत नाही. जिथे पाहिजे तिथेच वाजायला पाहिजे. त्यामुळे थोडं माफकच असतं. पण कधी कधी मग एज्युकेटिंग रीटामध्ये संगीताचा खूप वापर झाला. कारण ते एकतर
इंग्लंडमध्ये घडणारी गोष्ट आणि त्याचे सीझन्स बदलायचे. त्याच्यामुळे जेव्हा बाहेर बर्फ आहे असं आपल्याला दाखवायचं असतं तेव्हा ऑफकोर्स त्या मुलीच्या कोटावरती बर्फ येतं, पण त्या चाइम्स आणि चर्च बेल्स आणि ख्रिसमसचं म्युझिक याच्यातून आपोआपच बाहेरचा विंटर आत येतो. तर कधी कधी असं पण बाहेरचा माहोल क्रिएट करायचा की आता सूर्याची पेलेमध्ये सुरुवातच जिंकू किंवा मरू नये आहे, कारण तो माहोल तयार करायचा असतो. पण नंतर मी सिम्फनी म्युझिक म्हणजे पत्की म्हणाले आपण सिम्फनी म्युझिक वापरूया आणि मला पण पटलं, कारण हे 8 लोकांचे सगळे वाद्यमेळ होता, त्याचं सिम्फनी करणं आणि ते थोडं प्रफुल्लित तसंच होतं सगळं. त्या नाटकाचा अख्खा जरी ते किती विदारक असलं तरी ते सांगण्याची पद्धत खूप प्रसन्न आणि नर्म विनोदाची होती, त्यामुळे ते सिम्फनी म्युझिक त्याला बरोबर गेलं. पण बाकी आता गांधीजींच्या बाबतीत तर प्रश्नच येत नाही की वैष्णव जन तो आलंच, ते एक स्पिरिच्युअल कडे झुकणारं म्युझिक होतं. लक्ष्मीबाईचं म्युझिक ध्रुव घोषने केलं होतं. त्याच्यात पण पहिल्या हाफमध्ये पूर्ण स्त्री गीतं आणि मराठी आणि दुसऱ्या हाफमध्ये पूर्ण ख्रिश्चन म्युझिक, चर्च म्युझिक होतं, कारण त्या बाया आता ख्रिश्चन झालेल्या आहेत. प्रत्येक नाटकाचा वेगळा त्याला जे काही असेल रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे. संगीतानंतर आता प्रकाश योजना. स्टेजवरती जे चाललंय त्याच्या सौंदर्यामध्ये प्रकाश योजनेचा हात फार मोठा असतो. केव्हाही छायाप्रकाशाचा खेळ जेव्हा जितका चांगला असेल तितकं काय उठावदार दिसतं, काय लपतं, आणि नुसतं त्या छायाप्रकाशाच्या खेळाचा पण आपल्यावरती एक परिणाम होत असतो. तर नाटकाच्या प्रकृतीप्रमाणे ती जर असेल तर आणखीन मजा येईल. म्हणजे मला अगदी आवडलेली आठवते ते म्हणजे अजित दांडेकरचं नेपथ्य, घर तिघांचं हवं नाटक. रीमा, सुप्रिया त्यांची मतकरी आणि दिलीप प्रभावळकर. ते नेपथ्य पण जुन्या हिंदू कॉलनीतल्या वगैरे अशा घरांसारखं, म्हणजे त्या ज्या घरात मी राहिली अशा घराचं ते नेपथ्य आणि त्याची अप्रतिम प्रकाश योजना अजंता माने. त्या खिडक्यात येणारा प्रकाश ते झाले सोर्सेस, पण मुळात नाटकाची प्रकृती काय आहे, ती भीषण आहे का, ती गडद आहे का ती खूप प्रसन्न आहे. मग प्रसन्न असेल तर मग त्याचं पण ॲट द सेम टाइम ते फ्लॅट लाईटिंग असून चालत नाही की सगळीकडे सगळं छान दिसतंय असं असता कामा नये. थोडे त्याच्यात कुठेतरी कंगोरे असायला पाहिजेत आणि मग त्याच्यातली जी गोष्ट तुम्हाला सगळ्यात मोठी अंडरलाईन करायची आहे ती बाहेर आली पाहिजे, जी नको आहे ती आत गेली पाहिजे. त्या सगळ्यातून एक जर गूढ नाटक असेल तर ते गूढ ती प्रकाश योजना झाली पाहिजे. ते प्रकाश योजना आशयाच्या हातात हात घालूनच जाते आणि तुम्हाला त्या जगामध्ये नेते ना. मुळात काय आहे की प्रकाश योजना जेव्हा असते तेव्हा मला तरी वाटतं की ते नॉर्मल राहत नाही. स्टेजवरती वेगळा प्रकाश असणं, आपण आपल्याला इथे अंधार आहे तिथे एक वेगळा प्रकाश आहे, सो इट हेल्प्स अस टू गेट इन टू दॅट वर्ल्ड. तर प्रकाश योजनेचा खूप मोठा हात आहे असं मला वाटतं. आता तुमच्या नाट्य विचारांकडे मला यायचंय. तिसरा टप्पा आपल्या ह्या सगळ्या मुलाखतीतला की चांगला दिग्दर्शक होण्यासाठी एखाद्यामध्ये काय गुण असायला हवेत, काय अभ्यास असायला हवा, काय तयारी त्यांनी करायला हवी? मुळात आयुष्यामध्ये इंटरेस्ट पाहिजे, इतर माणसांच्यात इंटरेस्ट पाहिजे, इतर माणसांच्या सुखदुःखाशी समरस होता आलं पाहिजे, एम्पथाईज करता आलं पाहिजे. नुसतंच एक याच दिवशी याच वेळी किंवा तुझ्या माझ्याची एक बाई आहे जिला 40व्या वर्षी अमुक अमुक आलंय, मला काय त्याचं यू कॅनॉट बी इनडिफरंट. यू हॅव टू बी इन्व्हॉल्ड इन लाईफ, यू हॅव टू बी इन्व्हॉल्ड इन पीपल. तरच तुम्हाला त्यांची गोष्ट सांगावीशी वाटते. कारण मुळात त्या गोष्ट तुम्हाला जाणवते आधी की अरे ह्या बाईमध्ये हा प्रॉब्लेम आहे, हे चांगलं छान घर दिसत होतं, महिला अचानक हिची मुलगी काय विरोध करायला लागली, नवरा तर कालपर्यंत मस्त होता, मग असं काय झालं. म्हणजे मग काय ह्याचा अर्थ की दिसायला दिसणारे अशी माणसं पण नसतात प्रगत असा त्याचा आहे का. मग मला ह्याची गोष्ट लोकांना सांगायची आहे. तर मुळात आयुष्यामध्ये आणि माणसांमध्ये इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, एम्पथी असायला पाहिजे. हे झालं तुम्हाला दिग्दर्शक होण्याचं कारण. पण दिग्दर्शक होण्याचं क्वालिफिकेशन जर उपजत गुण पाहिजेतच, त्याच्याशिवाय होत नाही. पण ते उपजत गुण सुद्धा तुम्हाला पॉलिश करता येतात. ते बरेचसे दिग्दर्शक काय करतात, खूप बघतात, म्हणजे सिनेमे बघतात, नाटकं बघतात, ते गरजेचं आहे. पण ते बघण्यापेक्षा सुद्धा मला असं वाटतं पुस्तकं वाचायला पाहिजेत, जी कॉमिक बुक्स नाही आहेत. कारण पुस्तकं वाचायची, नाटकं वाचायची किंवा दुसऱ्या सिनेमाचे स्क्रीनप्लेज वाचायचे,
हे करताना तुमची व्हिज्युअल पॉवर वाढत जाते. मला आता आठवतंय ते जेव्हा माझे आईवडील नाटकाची पुस्तकं आणायचे आणि जेव्हा मी ती घरी बसून वाचायचे, तेव्हा माझ्या नकळत मला ते नाटक दिसलेलं असायचं आणि तेच नाटकं मी आजही तितकीच वाचू शकते आणि मला अजून तोच सेट डोळ्यासमोर येतो. हे सगळ्यात गमतीचं आहे की तुझं पाशी हे नाटक मी खूप खूप उशिरा बघितलं. आता मला आणि तो सुद्धा असा फाटका प्रयोग की काही कुठूनही जमवून आणलेली माणसं करतायत. पण माझ्या डोळ्यासमोर लहानपणी जे काही 10व्या वर्षी मी जो सेट बघितला होता तुझं तो सेट मी आज जेव्हा ते परत वाचते तेव्हा तोच सेट दिसतो. तर ही जी हा जो रियाज झाला व्हिज्युअलाइज करण्याचा, ते तुम्ही डोंट लुक ॲट रेडीमेड व्हिज्युअल्स, मेक युअर ओन. त्यासाठी पुस्तकं वाचली पाहिजेत. आयुष्य बघायला म्हणजे रेडीमेड काही बघू नका आणि पुस्तकं वाचा, कारण तुमच्या सगळ्यात कक्षा रुंदावल्या पाहिजेत. तुम्हाला जाणीव झाली पाहिजे की मला जे डोळ्यासमोर दिसते, माझं जे एवढं घर आहे, माझं जेवढं जग आहे, मला जे फेसबुकवरती दिसतंय, ट्विटरवरती, त्याच्यापेक्षा वेगळं जग आहे खरं, जे अस्सल जग आहे, जिथे अस्सल प्रश्न आहेत. दिग्दर्शकांनी आपल्या कामाचं मूल्यमापन कसं करावं, म्हणजे तुम्ही कसं करता असं मी विचारेन की अवॉर्ड्स अवॉर्ड्स नाही, प्रेक्षकांचा किंवा अजून तिसरं एक्सटेंट आत्मसमाधान. काय आत्मसमाधानच हे सगळ्यात अल्टिमेट, की कारण आपणच आपलं स्टँडर्ड ठरवायचं असतं. ते दुसरं म्हणजे आज जर मी एखादं सामान्य नाटक केलं आणि ते लोकांनी खूप किती तुमचं मस्त होतं म्हटलं तर ते मला नाही मजा येते, मला नाही खरं वाटलं पाहिजे. मला वाटलं पाहिजे की ओके मी नाही नाटक नव्हतं पण लोकांना आवडलं किंवा हे लोक माझ्याशी आपलं असंच बोलतायत. पण अवॉर्ड्स वगैरे अगदीच नाही, कारण विजय केंकरेच एकदा म्हणाल होतं की त्या वर्षीच्या त्या नाटकातलंही सर्वोत्कृष्ट नाटक आहे. ते किती दिवस म्हणजे ते उलट त्याचा त्रासच होतो, पसाराच होतो त्याचा, कारण आपली घरं छोटी असतात, ते ठेवायची कुठे, पण ते लोकांनी प्रेमाने दिले सगळं ते टाकून देता येत नाही. त्यामुळे त्याचं काहीच अवॉर्ड्स डोंट मीन एनिथिंग. बायोडेटावरती आहे. उद्या जर मला अमेरिकेत जाऊन काही नाटक करायचं असेल आणि मला 4 अवॉर्ड्स असतील तर त्याला वाटेल की बाबा हिला येतंय, त्याच्या पलीकडे त्याचं काही नाही. पण आत्मसमाधान हे म्हणजे आता काल मी पुण्याहून येत होते आणि एक बाई मला भेटली आणि तिने मला सांगितलं तुमचं आत्मकथा मला अजून आठवते. हे मला असं वाटतं की खूपच मोठी पावती आहे. हो, मोठी गोष्ट आहे. वा. हे इतके वर्ष दिग्दर्शनाशी, लेखनाशी आणि इतक्या सगळ्यांशी निगडीत असताना हा सगळ्या प्रवासात माणूस म्हणून हाताला काय लागलं किंवा काय मिळालं? मला वाटतं सगळंच. हे जे मी सांगितलं एम्पथी, की माझ्यापुरतंच जग नाही आहे, ह्या जगात अनेक लोक आहेत, त्या सगळ्या अनेकांची अनेक सुखदुःख आहेत आणि एक प्रत्येक वेळेला एक नवीन आयुष्य बघता येतं, त्या आयुष्यात डोकावता येतं आणि त्यांच्यासारखं काय म्हणायचं, एम्पथी हाच शब्द आहे. यू लर्न टू एम्पथाइज. सो तुमच्या कक्षा नेहमी सतत विस्तारत राहतात. तुम्ही तुमचं काळीज मोठं मोठं होत राहायला हवं. आणि मला वाटतं की म्हणजे आता मी जे सांगितलं कस्तुरबा किंवा लक्ष्मीबाई, मी त्यांच्यासारखे होणार शक्य नाही आहे, पण मला माहिती आहे की तशा कोणतरी होऊन गेल्या, तर त्यांनी खूप फरक पडतो माझ्या आयुष्यात. किंवा बापूंनी पंचाते नेसले, पण त्याच्यामागे काय होतं, तर मला जेव्हा ते लक्षात आलं की अरे इट वॉज अ स्टेटमेंट, म्हणजे मला असं वाटलं की आय एम अ बेटर पर्सन विथ दॅट नॉलेज. ते माझ्या वागण्यात किती येईल आणि काय ती गोष्ट कम्प्लिटली वेगळी आहे, पण मला असं वाटतं की समृद्ध होत जातो आपण अनेक वेगवेगळे आयुष्य बघून. That's it. Great. Thank you. Okay, thank you. आजचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि रंगपंढरी कार्यक्रमाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमची जी इतर रंगकर्मी मित्रमंडळी आहेत त्यांना या उपक्रमाविषयी, रंगपंढरीविषयी जरूर सांगा. ही लिंक शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा रंगपंढरी.